हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये। आज आपण आपल्या रेसिपीमध्ये गव्हाच्या पिठापासून भरपूर लेयर्स सुटलेले नमकीन तयार करणार आहोत। आपण सणासुदीला भरपूर गोड पदार्थ तयार करत असतो, परंतु तिखट पदार्थ सुद्धा सर्वांनाच खूप आवडतात। त्यामुळे अशा पद्धतीचा तिखट पदार्थ नाश्त्यामध्ये तुम्ही ॲड करा, खूप आवडेल सर्वांनाच। आणि बनवायला जेवढं सोपं आहे, खायला तेवढाच टेस्टी सुद्धा आहे आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होणारा सुद्धा आहे। आणि ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब करायला बिलकुल विसरू नका। चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात। तर त्यासाठी एका वाटीमध्ये 3 चमचे साजूक तूप वापरलेलं आहे। तुम्ही तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता आवडीनुसार। आणि 2 चमचे गव्हाचं पीठ वापरायचं आणि याला सर्व एकजीव करून घ्यायचं। याचं एक पेस्ट तयार करायचं आहे। तर पाहू शकता अशा पद्धतीने आपलं पेस्ट रेडी झालेलं आहे। आता आपण याला एका साईडला ठेवून द्यायचं। आता एका भांड्यामध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। 1 कप आणि अर्धा कप म्हणजेच 1.5 कप। 1 चमचा भरून ओवा टाकायचं। याला हातावरती थोडं क्रश करून घ्यायचं, म्हणजे स्मेल खूप छान येते। 1 चमचा भरून जिरे, 2 चमचा भरून पांढरे तीळ वापरलेले आहे आणि चवीपुरतं मीठ घालून 3 ते 4 चमचे तेल टाकायचं। तेल किंवा तूप इथे वापरू शकता। आणि हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं हाताच्या साहाय्याने। पिठामध्ये तेल वापरल्यामुळे आपली रेसिपी छान खुसखुशीत अशी तयार होते। तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे। आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे। एकदम सैलसर नाही तर घट्टसर गोळा तयार करायचा आहे आपल्याला। ज्या पद्धतीने आपण पोळ्यांचं पीठ मळतो सेम त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे। तर पाहू शकता थोडं थोडं पाणी घालत मी अशा पद्धतीने पीठ तयार करून घेत आहे। छान पीठ तयार झालेलं आहे पाहू शकता। आता पण याला 10 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे झाकून ठेवायचं। 10 मिनिटानंतर छान सेट झालेलं आपलं पीठ। आता याला एकदा एकजीव करून घ्यायचं आहे, सर्व पीठ मळून घ्यायचं एकदा आणि यांना 2 गोळ्यांमध्ये डिवाइड करून घ्यायचं। याचे 2 गोळे तयार करून घ्यायचे आणि एका गोळ्याला छान दोन्ही साईडने पीठ लावून लाटून घ्यायचं आहे, सुकं पीठ लावून व्यवस्थित। ज्या पद्धतीने आपण पोळी तयार करतो त्याच पद्धतीने पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे। अशा पद्धतीने संपूर्ण पोळी मी लाटून घेतलेली आहे। याची जाडी नॉर्मल पोळीसारखीच ठेवलेली आहे। आता आपण जी पेस्ट तयार केलेली होती ती सर्व या पोळीवरती पसरवून घ्यायची आहे, म्हणजे या पोळीवरती त्या पेस्टची छान अशी लेयर्स द्यायची आहे। तर अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने सर्व साईडने मी ते पेस्ट लावून घेणार आहे। आणि पेस्ट लावून झाल्यानंतर यावरती सुकं पीठ भुरकवून घ्यायचं आहे। थोडं सुकं पीठ भुरकवल्यानंतर सुद्धा छान असं पसरवून घ्यायचं त्याला सुद्धा। आणि या पोळीचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे एक। अशा पद्धतीने आतमधून पोकळ व्हायला नको, अशा पद्धतीने छान असं रोल तयार करायचं। आणि तयार झालेला रोल अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं, आणखी मोठं रोल तयार करायचं त्याचं। आणि आता याला सुरीच्या सहाय्याने छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं। तुम्हाला नमकीनचा जेवढा आकार लागेल त्या पद्धतीने तुम्ही तयार करू शकता हा गोल। तर छोट्या छोट्या पीसेसमध्ये मी छान असं कट करून घेतलं सर्व। आता यामधून एक पीस घ्यायचं, याला असं प्रेस करून घ्यायचं मधल्या हाताने आणि त्याला लाटून घ्यायचं। हे सर्व गोळे मी उचलून ठेवणार एका साईडला आणि याला सुक्कं पीठ लावून छान असं पोळी लाटून घ्यायची। छान गोल पोळी तयार होते छोटीशी। पोळी लाटून झाल्यानंतर यावरती सुद्धा ती पेस्ट आपण तयार केलेली होती ती वरून लावायची आहे आणि याला हाफ फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने। आणि मध्ये फक्त प्रेस करायचं आपल्याला, पूर्ण पोळीला प्रेस करायचं नाही। आणि याला सुद्धा फक्त त्रिकोण साईडने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आणि ज्या साईडने लेयर सुटलेले आहेत ती साईड आपल्याला प्रेस करायची नाही। दुसरी पोळी मी तयार करून दाखवते। गोळा घ्यायचा, त्याला अशा पद्धतीने प्रेस करायचा हाताच्या साहाय्याने
आणि सुकं पीठ लावून लाटून घ्यायचं। पोळी लाटून झाल्यानंतर यावरती संपूर्ण पेस्ट लावून घ्यायची। पेस्ट लावल्यानंतर याला फोल्ड करायचं, मध्ये प्रेस करायचं फक्त आणि साईडने सुद्धा प्रेस करायचं। सर्व ट्रायंगल्स मी अशा पद्धतीने तयार करून घेणार आहे सर्वात अगोदर। तर सर्व ट्रायंगल तयार झालेले आहेत खूप छान पद्धतीने आणि लेयर्स सुद्धा दिसून राहिलेले आहेत। तर याला आपण तळून घेऊया। तर त्यासाठी तेल छान गरम करून घेतलं। या तेलामध्ये पूर्ण सोडायची आहेत ट्रायंगल्स आणि मीडियम आचेवरच छान असं फ्राय करून घ्यायचं। तर पाहू शकता लेयर्स सुटायला लागलेले आहेत। संपूर्ण तळण्याची प्रोसेस आपल्याला एकदम मीडियम आचेवरच करायची आहे। मीडियम आचेवर छान दोन्ही साईडने मस्त असं फ्राय करून घ्यायचं। जर तुम्ही गॅसची फ्लेम हाय केली तर ते बाहेरून डार्क कलर येईल आणि आतमधून ते कच्चेच राहू शकतात। त्यामुळे संपूर्ण प्रोसेस आपल्याला मीडियम आचेवरच करायची आहे। पूर्ण फ्रायची प्रोसेस जी आहे ती सर्व मीडियम आचेवरच तयार करूयात आपण। तर पाहू शकता खूप छान डार्क कलर आलेला आहे। आणखी 2 मिनिटे आपण फ्राय होऊ देणार आहोत यांना, म्हणजे छान कलर आलं की काढून घेऊ तेलामधून। तर पाहू शकता खूप छान कलर आलेला आहे। आता याला बाहेर काढून घ्यायचं आहे। बनवायला जेवढं सोपं खायला तेवढंच टेस्टी आहे ही रेसिपी। आता याला काढून घ्यायचं आहे आणि दुसरे ट्रायंगल्स सुद्धा अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे मीडियम आचेवरच। कलर सुद्धा खूप छान आलेला आहे पाहू शकता। सर्व ट्रायंगल्स मी तयार करून घेते अशा पद्धतीने। सर्व ट्रायंगल तयार झाल्यानंतर याचा कलर खूप छान आलेला आहे आणि सर्व लेयर्स बाहेर सुटलेले आहेत। दिसायला जेवढं भारी तेवढंच खायला टेस्टी। यावरती तुम्ही मसाला भुरकवू शकता, थोडं चाट मसाला, तिखट आणि मीठ घालून खूप टेस्टी वाटतंय। आपली रेसिपी खूपच कुरकुरीत झालेली आहे पाहू शकता। आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि टेस्टी रेसिपीसह। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।